मी ज्या म्युच्युअल फंड कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो आहे ती कंपनीच बंद पडली तर, हा प्रश्न खूप लोकांच्या मनात आहे. तर आज त्याच्यावरती मी क्लॅरिटी देतो. 2008ला माझ्या एका क्लायंटने फिडेलिटी म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली. आज आपल्यापैकी बऱ्याच जणांना फिडेलिटी म्युच्युअल फंडचं नाव देखील माहिती नसेल. पण मग इन्व्हेस्ट केलेल्या पैशाचं काय झालं असेल? तर म्युच्युअल फंड आणि इन्शुरन्स कंपनीमध्ये जोपर्यंत दुसरी कंपनी अक्वायर करायला रेडी नसते तोपर्यंत तुम्हाला तुमचे ऑपरेशन्स हे चालू ठेवावे लागतात. सो फिडेलिटी म्युच्युअल फंडला अक्वायर केलं गेलं L&T म्युच्युअल फंडने. पण आज L&T म्युच्युअल फंड पण नाहीये, कारण तिला अक्वायर केलं गेलं HSBC म्युच्युअल फंडने. सो मित्रांनो, तुमचं म्युच्युअल फंडमध्ये पैसे हे सुरक्षित राहतील. येस, व्हॉलॅटिलिटी असेल, अप अँड डाऊन चालेल, पण आजतागायत कुठलीही कंपनी बंद पडलेली नाहीये. तर तुम्ही निश्चितपणे इन्व्हेस्टमेंट करा, योग्य पोर्टफोलिओ क्रिएट करा, आणि त्याच्यासाठी तुम्हाला कुठलीही हेल्प पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती मला संपर्क करू शकता. थँक्यू.